फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण चुरमा लाडूची रेसिपी पाहणार आहोत। चुरमा लाडू हे राजस्थानमध्ये बनवले जातात आणि तिथे दोन प्रकारचे बनवले जातात। एक तर गव्हाच्या पिठाचे बनवले जातात आणि बेसनचे पण बनवले जातात। तर आपण आज गव्हाच्या पिठाचे पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया। मी ते 1.5 किलो गव्हाचं पीठ घेतले। शक्यतो गव्हाचं पीठ थोडं जाडसर घ्यायचं आहे, पण हे बारीकच पीठ आहे, कारण मी हे नॉर्मली आपण चपाती किंवा पोळी बनवायला जे वापरतो ना तेच पीठ मी इथे वापरणार आहे। आणि थोडंसं पाहिजे तुम्ही रवा ॲड करू शकता, पण मी इथे डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे। हे मी 1.5 किलो घेतले। हे मी दुकानातलं डेसिकेटेड कोकोनट वापरणार आहे। तुम्ही घरी सुकं खोबरं किसून थोडंसं मिक्सरला बारीक करून पण घेऊ शकता। आणि हा गूळ घेतलाय, हा अर्धा किलो आहे, हा मी बारीक चिरून घेतलाय। आणि हे ड्रायफ्रूट आहेत, काजू आहेत, बदाम। हे 2 टेबलस्पून इथे मी तूप घेतले। हे तूप मी पीठ मळताना म्हणजे त्याचा चुरमा बनवताना मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे। आणि हे वेलची जायफळ पावडर आहे, ही 1 टेबलस्पून घेतली आहे। आणि इथे मी तूप घेतले। चुरमा गव्हाच्या पिठाचे आपण चुरमा बनवून ते तुपामध्ये किंवा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। मी ते तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे, म्हणून त्यासाठी मी तूप वापरणार आहे। आणि पीठ मळण्यासाठी पाणी घेतलं आहे। आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे जे 2 टेबलस्पून तूप घेतले ते मी घालून घेणार आहे। आणि मी पाणी मिक्स करून पीठ घट्टसर मळून घेणार आहे। पीठ जास्त पातळ मळायचं नाही आहे, थोडं घट्ट मळायचं आहे। आणि इथे माझं पीठ मळून झालं आहे, हे मी घट्टसर मळून घेतले आणि आता मी 15 मिनिटं ते साईडला ठेवून देणार आहे। मी पीठ मळून साईडला ठेवले, तोपर्यंत आपण हे खोबरं आहे ते थोडंसं परतून घेणार आहे तव्यावरती। अगदी हार्डली 2-3 मिनिटच परतून घ्यायचे, ज्याच्यामध्ये ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल। 2-3 मिनिटं थोडंच हलकंसं गरम तव्यावरती मी परतून घेणार आहे। खोबरं मी असं 2-3 मिनिटं परतून घेतलं, हे बिलकुल लाल व्हायला द्यायचं नाहीये। आता मी बाउलमध्ये काढून घेणार आहे। आणि असंच मी आता ड्रायफ्रूट पण थोडेसे रोस्ट करून घेणार आहे, भाजून घेणार आहे। काजू आणि बदाम मी 2-3 मिनिटं असे रोस्ट करून घेतले चांगले। आता मी हे मिक्सरला लावून ह्याची बारीक पावडर करणार आहे। जर तुम्हाला बारीक पावडर नको असेल तर तुम्ही तुकडे पण करू शकता, पण जर वयस्कर माणसांसाठी किंवा लहान मुलांसाठी बनवायची असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, म्हणजे त्यांना खायला जास्त प्रॉब्लेम नाही होणार। मी या ड्रायफ्रूटची मिक्सरमधून अशी बारीक पावडर करून घेतली आहे। आता आपण चुरमा बनवायला घेणार आहोत। मी ती गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकले। मी स्लो गॅसवरती ते गरम व्हायला ठेवणार आहे सध्या। आणि तोपर्यंत आपण चुरमासाठी त्या पिठाचे गोळे बनवून घेऊया। आता पिठाचे आपण असे मीडियम साईजचे गोळे घेणार आहे। आणि तुम्ही गोल चपटा लांबट असे कसेही गोळे बनवू शकता। हे तुम्हाला तुपामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे। असे थोडेसे लांबट असे गोळे बनवून घेणार आहे पिठाचे। मी सर्व पिठाचे करून घेणार आहे आणि मग आपण तळून घेणार आहोत। आता इथे आपले हे गव्हाच्या पिठाचे सर्व गोळे इथे रेडी झालेत। मी मध्ये थोडासा बोटाने दाब दिलाय गोळ्यांना, म्हणजे व्यवस्थित पूर्ण भाजले जातील आतपर्यंत। आता हे आपण तुपामध्ये तळून घेणार आहे। इथे गॅसवर ते मी तूप गरम करायला ठेवलं होतं, आता ते गरम झाले चांगलं। तूप चांगलं गरम झाल्यावरती गॅस मीडियम करायचं आहे आणि असे हे एक एक गोळे सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये। आणि दोन्ही साईडने असे चांगले 15 मिनिटं जवळजवळ भाजून घ्यायचे। जेवढे राहतील तेवढे आपण एका वेळेला पॅनमध्ये सोडू शकतो गोळे। ते मी आता एका वेळी 6 गोळे घालून घेतलेत। ते एका साईडने भाजल्यावरती मी नंतर परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण चांगले भाजून घेणार आहे। गॅस फास्ट नाही करायचा आहे, गॅस शक्यतो स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच असायला पाहिजे, नाही ते एकदम करपतील लगेच। एका साईडने भाजल्यासारखे थोडेफार वाटतात, तर मी आता ते असं चिमट्याने परतून घेणार आहे। दुसऱ्या साईडला पण चांगले भाजून घेणार आहे। भाजायला थोडा वेळ लागतो, जवळजवळ 15 मिनिटं वगैरे एक बॅच व्हायला लागेल आपल्याला। असे आपण
सर्व गोळे डीप फ्राय करून घेणार आहे तुपामध्ये. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. मी ते तूप वापरले कारण मी हेल्थी लाडू बनवणार आहे म्हणून मग मी तूप वापरले. हे पिठाचे गोळे बघू शकतात वरतून थोडेसे ते लालसर झालेले आहेत. म्हणजे आता हे रेडी झालेत. हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. थोडेसे असे लालसर वरतून दिसायला लागले ना की मग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे हे आपले सर्व गोळे तुपामध्ये मी असे फ्राय करून घेतलेत आणि हे थोडा वेळ गार व्हायला जायचेत आणि मग हे गार झाल्यावरती असे तुकडे करून घ्यायचेत. आणि आता हे तुकडे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. असेच ड्राय वाटून घ्यायचेत मिक्सरमध्ये. एकदम असा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. आपण हे असे एवढे बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला गोळे. मी सर्व वाटून घेणार आहे. आपल्या इथे चुरमा रेडी झालेले. जवळजवळ 13 गोळ्यांचा एवढा बाउल भरून चुरमा इथे झाले. आता आपण चुरमा, डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रूट हे मिक्स करून घेणार आहे. गूळ सोडून सर्व बाकी साहित्य मी इथे मिक्स करून घेतले. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. ते मी गॅसवरती तूप गरम करत ठेवले. हे 4 चमचे तूप घेतले मी आणि ह्याच्यामध्ये हा गूळ घालून वितळून घेणार आहे. जास्त आपण कडवायचा नाही आहे तो. हा मी वितळून घेणार ह्याच्यामध्ये घालून. मी हा गूळ घालून घेतला तुपामध्ये आणि ह्या वितळल्यावरती मी असंच गरम गरम आपण त्या सर्व मिश्रणामध्ये ओतणार आहे आणि लाडू वळून घेणार आहे. ते गूळ चांगला वितळले. मी गॅस बंद करून हे मिश्रण असंच आपण गरम गरमच त्या सारणामध्ये ओतायचे. तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता, पण शक्यतो गूळ वापरलेला चांगला आहे जर तुम्ही मुलांसाठी वगैरे लाडू बनवताय तर. मी सर्व मिश्रण असं एकजीव केलंय, सगळं मिक्स करून घेतलंय. हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण लाडू वळून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडू वळले जात नाहीये, म्हणजे बाइंडिंग नाही येते प्रॉपर, तर मग थोडंसं तूप अजून ॲड करायचं. पण हा बरोबर झाला एवढा गूळ. हे जास्त कडक नाही होत, हे असे सॉफ्टच असतात लाडू. पण असे लाडू वळून घ्यायचे. मी सर्व लाडू आता वळून घेणार आहे. मी ते सर्व लाडू वळून घेतले. जवळजवळ 1.5 किलो पीठ, गव्हाचं पीठ आणि 1/2 किलो सुकं खोबरं, असे एवढे लाडू रेडी झालेत. असे आपले पौष्टिक आणि इझी असे लाडू आपले रेडी आहेत इथे. दिसायला पण खूप छान दिसतात आणि हे बरेच सॉफ्ट असतात खायला, म्हणजे लहान मुलं किंवा म्हातारी माणसं पण खाऊ शकतात. ही चुरमा लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी करून बघा. एकदम इझी रेसिपी आहे आणि हेल्थी पण आहे. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीची नोटिफिकेशन इमिडिएटली मिळेल. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.